नमस्कार. कारवार प्लस कोकणी चॅनलाचेर तुमगेले स्वागत. आतपळ्या आजचे मुख्य खबरो. सदाशिवगड श्री महामाया देवीची चौथी जात्रा काल संपन्न झाली. गोहत्या निषेध कायदो बेगी मंजूर करा, शासकीय रुपाली नाईक. शासकीय रुपाली नाईक हेमका भावचित्र भेट. बीजेपी राष्ट्राध्यक्ष नळीन कुमार कटील हेमगेलो सन्मान. यल्लापुरात कचरा जमवच्या नवीन वाहनाक चालना. राजगृहमंत्री आणि कारकळ शासक हेमगेलो गौरवपूर्वक सन्मान. आता पळया सविस्तर खबरो. सदाशिवगड महामाया देवीची चौथी जात्रा म्हटल्यार कार्तिक पुनव काल संपन्न झाली. या वर्साक कोविड महामारी लागून श्रीची चौथी जात्रा साध्या पद्धतीत साजरी केली. श्री महामाया देवीच्या आवारातल्यान रथ आणि देवीची पालखी सजवून रथ चेचेवाडा हिंगा वर्साच्या स्थळार थांबलो. पालखेत उत्सव मूर्ती आशिल्ली. पालखी सदाशिवगडच्या अगरकट्टा हिंगा वनात गेली. या वर्साक वनभोजन केले ना. धार्मिक कार्यक्रम झाल्यानंतर पालखी चिच्चेवाड्यार रथाकडे येऊन श्रीची उत्सव मूर्ती पालखेतल्यान रथार विराजमान करून श्री महामाया देवळाकडे प्रस्थान केले. येताना भक्ताच्या तोरणात रथ पालखी थांबली ना. फक्त दोन जाग्यार वर्ष पद्धतीप्रमाणे मानाचे स्थान म्हटल्यार एक काजूवाडा श्री वीरभद्रदेव म्हटल्यार इरा कडेन आणि दुसरे श्री छत्रपळ देवस्थानाकडेन थंय थांबून धार्मिक कार्यक्रम झाल्यानंतर श्री महामायाकडे येऊन देवळाक रथ आणि पालखी 5 फेरे मारून श्रीची मूर्ती रथातल्यान पालखेत बसवून पालखेतल्या सभा मंडपात विराजमान झाली. नंतर नैवेद्य पूजा आणि मनोरंजनाचे शास्त्र म्हण 10 मिनिटाचे मंगलचरण रंगमंचार सादर केले. आज दहिकाल जातलो. मूर्ती मायनहोळाकडे येऊन मूर्ती स्नान करून रात्रीन पूज जातली आणि दहिकालो समाप्त जातलो. गोहत्या निषेध कायदो बेगी मंजूर करा, शासकीय रुपाली नाईक. गोहत्या निषेध कडक कायदो तयार करचो अशी मनवी कारवार अंकोला विधानसभा क्षेत्राचे शासकी श्रीमती रुपाली नाईक हेमी माननीय गृहमंत्री बसवराज बोम्माई हेमक दिला. सध्या गोहत्येचो प्रमाण खूप वाढला. हे थांबवचे खूप गरज असा. मालकांक पोशिल्ली गोरवां आणि रस्त्यार फिरची हरवळ गोरवांक गुपचूप चोरून होऊन कत्तलखान्यात विकची खूप प्रकरणां जावू लागलात. गेल्ल्या निवडणुकी वेळार बीजेपीलो गोहत्या निषेध हो अजेंडा आशिल्लो. बीजेपी विजयी जावूक हे खरे कारण आशिल्ले. गोहत्या निषेध कायदो मंजूर करूक बीजेपी सरकाराकच साध्य आसा अशें तेमी मनवीत म्हणला. तशेंच हिंदू धर्मात गोमाता म्हूण गायिल्ली पूजा करतात. तेमकां देवाचें स्थान दिला. गोहत्या सारख्या प्रकरणांत हिंदूच्या भावनेक धक्क लागता. तशें म्हूण गोहत्या निषेध कायदो मंजूर करून गो संरक्षण करचे अशें शासकीय रुपाली नाईक हेमी माननीय गृहमंत्री श्री बसवराज बोम्माई हेमकां निवेदन दिला. शासकीय रुपाली नाईक हेमगेले भावचित्र तेमकांच भेट. कारवार अंकोला विधानसभा क्षेत्राची शासकी श्रीमती रुपाली नाईक हेमगेले पेन्सिलान भावचित्र रेखाटले. हो चित्रकार अंकोला तालुक्याचो आदर्श रमेश भोवी. हेणी तेगेल्या कलाकृतीन हे चित्र आवड म्हण काडिले आणि ते चित्र शासकी श्रीमती रुपाली नाईक हेमकां भेट म्हण दिले. सगळ्या वीक्षकांन तेगेली खूप स्तुती केली. बीजेपीचे राष्ट्राध्यक्ष नळीन कुमार कटील हेमगेलो सन्मान. यल्लापूर भारतीय जनता पक्षाचे राष्ट्राध्यक्ष श्री नळीन कुमार कटील हेमी मान्य श्री शिवराम हेब्बार हेमगेल्या यल्लापुरात निवासस्थानात भेट दिली. त्यावेळार श्री हेब्बार हेमी श्री नवीन कुमार कटील हेमगेलो सन्मानपूर्वक गौरव केलो. या वेळार विधान परिषद सदस्य श्री शांताराम सिद्धी, मंडळाध्यक्ष श्री गोपाळकृष्ण गांवकर, बीजेपी पक्षाचे मुखंड श्री प्रमोद हेगडे, श्री विजय मिराशी, जिल्हा पंचायत सदस्य श्रुती हेगडे, पक्षाचे विविध पदाधिकारी आणि कार्यकर्ते हजर आशिल्ले. राजगृहमंत्री आणि कारकळ शासक हेमगेलो गौरवपूर्वक सन्मान. कर्नाटक सरकार मान्य गृहमंत्री श्री बसवराज बोम्माई आणि कारकळ शासक श्री सुनील कुमार हेमी कारवारात येईल तेन्ना कारवार अंकोला विधानसभा शासकी श्रीमती रुपाली नाईक हेमी तेमगेलो गौरवपूर्वक सन्मान केलो. त्यावेळार फिशरीज फेडरेशन कर्नाटक राज्याचे सहसंचालक
श्री गणपती उळवेकर, कारवार नगरसभेचे अध्यक्ष डॉक्टर नितीन पिकळे, उपाध्यक्ष श्री प्रकाश नाईक, प्रमुख श्री राजेश नाईक, बीजेपी ग्रामीण घटक अध्यक्ष श्री सुभाष गुंगी, नगरसभा सदस्य, बीजेपी पदाधिकारी सदस्य आणि कार्यकर्ते हजर आशिले. यल्लापुरात कचरा जमवच्या नवीन वाहनाक चालना. यल्लापूर कामगार आणि साखर खात्या मंत्री श्री शिवराम हेब्बार हेमी यल्लापूर शहर पंचायतीच्या आवरणात कचरा साठवण होडच्या नवीन वाहनाचे हिरवो बावटो दाखवून नागरिकाला सेवेक समर्पित केले. या वेळार प्रमुख श्री विजय मिराशी, शहर पंचायत अध्यक्ष श्रीमती सुनंदा दास, उपाध्यक्ष श्रीमती शमिली पाटणकर, स्थायी समिती अध्यक्ष श्री अमित अंगडी, शहर पंचायत सदस्य श्री रवी पाटणकर, ज्योती नाईक, श्री प्रशांत तळवार, श्रीमती गीता देशभंडारी, श्री अली हेमे हजर आशिले. इतल्यात हे कारवार प्रेस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता.